तोप ते बसले गाडी दुसरी आहे गाडी दामार बी काय घालूंक ना दामार असे पावसा पहिले घालचे ना लोक इथे पडटले चिकोली जातलो चिकोली जाता साफ करून मस्त दामार घालून बरे करपाचे घाण उदीक आहे ना मग चेक करून घेवपाचे कसले उदीक ते वता नाही लोटा हे हा पण ठीक पडटलो असतो त्याला हेल्थ स्टेजशी पळोवपाचे आणि कसले ते चेक उदीक करपाचे.